योगाचो पहिलो आंतरराष्ट्रीय योगा डे हो सुरू जालो आणि ताची लिडरशीप करपाचे नरेंद्र मोदी नंतर मंत्री म्हणून जी जबाबदारी दिली आणि ते म्हाका अजून येता की मला खूप उमेद जाता की हो मान जो आसा जगाक योगा इंट्रोड्यूस करपाचो हो नरेंद्र भाई मोदीजी म्हज्या सारक्या सामान्य मनशाक दिलो आणि आज योगा हो जगात म्हणजे फक्त योगा डे उरलो न्ही तर कित्येक वर्सां या आंतरराष्ट्रीय योगा डेच्या माध्यमातून संपूर्ण वर्षातले 365 दिवशी जग हे आपापल्या योगा करता आणि व्यतिरिक्त आपले जीवन बरे रीतीने निरोगी करून हे जीवन झाले. Yoga is fitness to keep your mind, body and your entire म्हणजे तुझे जो लाईफ टाइम हा तो योगा जो मनीस करता तो सदांच फिट उरता आणि ज्या पोझिशनात तुम्ही बसल्या थिंगासून योगा स्टार्ट जाला. जेन्ना जेन्ना एज वाडटा ते लोक आमी सगळे जाण बदलीचेर बसता, जमनीर बसपाक आनी जायना आणि जो मनीस 2-2 1-1 वर्सां जमनीर बसपाक वयता स्पेशली गणेश चतुर्थीक